Okay, so have a very nice afternoon to one and all. I am Mubin Sheikh, and I'm gonna teach you here the paper first of TYBSE Zoology first. Okay, so the code of this paper is ZY331, and the name of the paper is Animal Systematics and Diversity, fifth, because already you have undergone, you have studied the first four papers related to this name, Animal Systematics and Diversity. Okay, right from in first year you studied animal systematics and diversity first and second. Okay, in the first term of FYBSE you studied the lower non-chordates like porifera, cylinderata, platyhelminths, escalmins, okay, annelida. And in second term of the first year you studied lower chordates like protochordates, okay, and pisces. In second year, in first term of the second year, you studied the higher non-chordates like what we can say the echinodermata, hemichordata, okay, and arthropoda, right? So these are the higher non-chordates. In second term of the second year, you studied, okay, let me admit that student. In second term of the second year, you studied the higher chordates like reptilia, aves, and mammalia. Fine. So all these means we have nearly completed the kingdom Animalia. So when we start our blackboard teaching, that time I will give you overview of the what we can say kingdom Animalia. Let me mute all the students first of all. Sagani. म्यूट करून घ्या स्वतःला. ओके, मी तर म्यूट करतोय. ओके, ऍट द लास्ट वेन वी इंटरॅक्ट विथ इच अदर दॅट टाइम आय विल मेक यू अनम्यूट. ओके ओके, सो सिक्स स्टुडंट्स आर हियर वॉचिंग दिस. फाईन. मयुरी गिरी, नवनाथ गुरसळ, तुषार सोलसे, वैष्णवी दाभाडे अँड खरात प्रियांका. Okay, so student, first of all, just try to understand the pattern of the syllabus that you are totally having six papers in first term and along with the three practical papers. So out of six papers which you are going to learn in this first year, in this first term, okay, the first paper of this first term is Animal Systematics and Diversity, fifth. As I told you earlierly that already you studied first four papers. Animal Systematics for and Diversity first, second, third, and fourth. You completed this portion already in first and second year. Now, what newly we are going to learn, because already you completed the general characters of all the phyla and classes in FY and SY. But we are just extending that study, okay, and we are going to learn some peculiarities and some special features of important representatives of non-chordates and chordates representatives. For example, suppose मी तुम्हाला थोडं मराठीत सांगतो की जेनेटिक्सचा जर स्टडी करायचा असेल, जेनेटिक्स हा एक विषय तुम्ही शिकलेला आहात, बारावीला थोडे त्याचे चॅप्टर्स तुम्ही शिकलेला आहातच, तर जेनेटिक्सचा स्टडी करायला जसं ड्रोसोफिला म्हणजे चिल्ट म्हणतो ना आपण, चिल्ट ज्याला, ओके, ते मॉडेल ऑर्गॅनिझम किंवा रिप्रेझेंटेटिव्ह ऑर्गॅनिझम म्हणून युज केलं जातं. फाईन. त्यानंतर फिजिओलॉजीचा जर स्टडी करायचा असेल, म्हणजे शरीरशास्त्राचा, ह्युमन बॉडीचा जर स्टडी करायचा असेल, तर रॅट आपण जे आहे ते रिप्रेझेंटेटिव्ह एक्झाम्पल वापरतो. बरोबर. म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह एक्झाम्पल म्हणजे त्या पर्टिक्युलर फायलमला किंवा त्या ग्रुपला रिप्रेझेंट करणारा एक ऑर्गॅनिझम आपण घेत असतो. तसंच यामध्येही आपण काय करणार आहोत, नॉन कॉर्डेटचा एक स्पेसिमेन आपण घेणार आहोत. नॉन कॉर्डेटचं जे आहे एक ॲनिमल आपण रिप्रेझेंटेटिव्ह एक्झाम्पल म्हणून त्याचा डिटेल्ड स्टडी असेल, राईट फ्रॉम मॉर्फॉलॉजी, एनाटॉमी अँड फिजिओलॉजी. मॉर्फॉलॉजी मीन्स एक्स्टर्नल फीचर्स, एनाटॉमी मीन्स इंटरनल स्ट्रक्चर्स, ओके, अँड फिजिओलॉजी मीन्स फिजिओलॉजी इज द ब्रांच विच डील्स विथ द स्टडी ऑफ द बॉडी फंक्शन्स. इज इट क्लिअर? सो दीज आर ऑल मीन्स या सगळ्या ऍस्पेक्टनं आपण एका नॉन कॉर्डेटचा स्टडी कम्प्लीट करणार आहोत. ओके, त्याला सिस्टेमिक स्टडी म्हणजे एक आपण ॲनिमल टाईप घेणार आहोत. जसं ॲनिमल टाईप तुम्ही FYला अर्थवर्म शिकला नॉन कॉर्डेट साठी, त्यानंतर सेकंड टर्म मध्ये FYला तुम्ही फ्रॉग शिकला कॉर्डेटचं एक रिप्रेझेंटेटिव्ह एक्झाम्पल म्हणून, राईट?
अँड सेकंड इयरला तुम्ही नॉन कॉर्डेट म्हणून स्टारफिश शिकला, इकायनोडर्मेटाचं एक्झाम्पल, एक रिप्रेझेंटेटिव्ह, राईट. अँड सेकंड टर्मला तुम्ही काय स्कॉलिडॉन शिकला, फिश म्हणजे कॉर्डेटचं एक रिप्रेझेंटेटिव्ह एक्झाम्पल. फाईन, त्या पद्धतीनं फर्स्ट चॅप्टर जो असेल दॅट इज नथिंग बट द स्टडी ऑफ पायला ग्लोबोझा. हे सायंटिफिक नेम आहे, पायला इज द जीनस नेम अँड ग्लोबोझा इज द स्पीशीज नेम. या कोणत्या पॉइंट ऑफ व्ह्यू ने आपण शिकणार आहोत, या खाली खाली इथं जे आहे फॉलोइंग थ्री पॉइंट हॅव बीन गिव्हन. सो विथ दिस पॉइंट ऑफ व्ह्यू अँड विथ दिस रिस्पेक्ट वी आर गोइंग टू लर्न द पायला ग्लोबोझा. जस्ट ट्राय टू अंडरस्टँड द कॉमन नेम ऑफ दिस पायला ग्लोबोझा. दिस इज नथिंग बट द कॉमन ऍपल स्नेल. इट इज इझिली अवेलेबल अँड यू कॅन, आय थिंक यू माइट हॅव सीन इट मेनी ऑफन टाइम्स. ओके, सो लाईक वी स्टडीड अर्थवर्म as a representative example of non-chordates, okay, which belongs to the annelida. Now this is also the representative example of the non-chordate. Means in TYBSC also one example will be representative for non-chordate and one will be for that chordates. Is it clear? So Pila globosa is the representative example of non-chordates which belongs to phylum Mollusca. Mollusca, because we are learning higher non-chordates and Mollusca. Why we are learning it in TYBSC? Because in Mollusca or in Pila globosa, all these systems are completed. Means digestive, their digestive, respiratory, circulatory, excretory, reproductive, nervous system, and all cells, sense organs are well developed. Okay, and we can study or we can get to know about non-chordates more. आपल्याला नॉन कॉर्डेट सगळ्या ओव्हरऑल नॉन कॉर्डेट बद्दल जर समजून घ्यायचं असेल, फॉर एक्झाम्पल त्यांचा नोटोकॉर्ड जो असतो तो कुठल्या बाजूला असतो, व्हेंट्रल साईडला असतो, हर्ट हर्ट जे असते ते डॉर्सल साईडला असतं. पण आपण हर्ट तर अर्थवर्मचं बघितलेलं नाहीये, किंवा त्याच्या अगोदर जे पोरिफेरा सिलेंटरेटा जे नॉन कॉर्डेटचे फायलम आहेत त्यांच्यामध्ये हर्ट डॉर्सल साईडला हे तुम्हाला दिसणारच नाही, कारण त्याच्यामध्ये नसतंच ते. तर ज्याच्यामध्ये सगळं असतं ऑर्गन्स, ओके, हार्ट डॉर्सल साईडला कसं असतं, त्यानंतर नर्व नोटोकॉर्ड जे आहे ते व्हेंट्रल साईडला, जसं आपला स्पायनल कॉर्ड डॉर्सल साईडला आहे, पण नॉन कॉर्डेट मध्ये कुठं असतं ते व्हेंट्रल साईडला असतं. मग सगळे ऑर्गन जर बघायचे असतील, ओके ओके, सगळे ऑर्गन्स जर बघायचे असतील तर तुम्हाला जे आहे ते मोलुस्का या फायलमला किंवा आर्थ्रोपोडा हे चाललं असतं, परंतु TYBSC मध्ये तुम्हाला मोलुस्का सिलॅबसनुसार ठेवलेला आहे. ओके, म्हणजे सगळे ऑर्गन्स तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील. अँड त्याचा पहिल्यांदा आपल्याला फर्स्ट पॉइंट जो फर्स्ट चॅप्टर मधला आपल्याला जो कव्हर करायचा आहे दॅट इज नथिंग बट द सिस्टमॅटिक पोझिशन. ओके, कोणत्याही अॅनिमलचा स्टडी करायच्या अगोदर द व्हेरी फर्स्ट पॉइंट दॅट यू नीड टू ऍड्रेस ऑर व्हेरी फर्स्ट पॉइंट विच यू नीड टू फोकस अपॉन दॅट इज नथिंग बट टू गेट टू नो अबाउट हिज सिस्टमॅटिक पोझिशन. दॅट इन द क्राउड ऑफ ऑल दीज अॅनिमल्स व्हॉट इज ऍक्च्युअली द लोकेशन ऑफ दॅट पर्टिक्युलर अॅनिमल. This is very important. What is their position in this, all the in the diversity of the of all organisms? So systematic position will give you an idea about its exact zoological address or the location. Okay, then habit. What is their feeding habit? What is their living habit? What is their mating habit? Okay, so all these habits, their usual habits, we shall study. How do they, feed? How do they walk? How do they live? And then habitat, their residential place. So habitat is the residential address. Systematic position is the zoological address, means amongst all the crowd of animals. So when we start our blackboard teaching, that time I will draw the tree diagram of all animals, non-chordates and chordates. So in all these crowds of animals, what is, where is the location? Which phylum it belongs to, which class it belongs to, which order it belongs to, which genus and species it belongs to. Is it clear? So already you studied the Linnaean hierarchy, the seven major categories. Okay, like kingdom, phylum, class, order, family, genus and species. So when you specify, okay, actual taxa of each of these categories, that time it is called as the systematic position. Already you studied the systematic position of earthworm, systematic position of frog, systematic position of starfish, systematic position of scolodon. This year, this is the snail. Okay, the snail. Okay, apples, common apple snail, which is having the shell like this, right-handed or left-handed helices are found on that shell.
Okay, that's why it is called as the apple snail, because their shell, वरचं जे कवच असतं ना शेल, इट लुक्स लाईक अन ऍपल, दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज द ऍपल स्नेल. सो सिस्टमॅटिक पोझिशन शिकल्यानंतर जे ते हॅबिट हॅबिटेट बघितल्यानंतर तुम्ही यू आर ऑल्सो गोइंग टू लर्न द एक्सटर्नल कॅरेक्टर्स इन विच यू विल स्टडी द यू नो द बॉडी डिव्हिजन्स. सो हाऊ देअर बॉडी इज डिवायडेड इन टू. ओके, सो लाईक फॉर एक्झाम्पल इन आर्थ्रोपोडा यू स्टडीड दॅट इन्सेक्ट द बॉडी ऑफ एन इन्सेक्ट इज डिव्हिजिबल इन टू थ्री डिव्हिजन्स लाईक हेड, थोरॅक्स अँड ऍब्डोमेन. But this is not the same case applied for all animals, because we don't have, you know, suppose, for example, in reptilia, tail is there. Means their body is divisible into head, neck, okay, trunk and tail. Now we don't have tail, so we don't have that body division. So similarly here, different types of body division is found in snail. Okay, first it starts with the foot, okay, because snail walks on their stomach. That's why it belongs to gastropoda. Which class of the mollusca? Mollusca is having five classes. Okay, monoplacophora, polyplacophora. Okay, you studied in your SYBSC. And scaphophora, okay, gastropoda, pelecypoda. Okay, oyster belongs to pelecypoda, right? Octopus and squid. Okay, it belongs to that scaphophora. And here the snail, it belongs to gastropoda. Gastro means stomach and poda means legs. So it is not like that exactly, that legs are found on stomach. Asa nahi ki they tyanche pay potashi astat, but they crawls or creeps on their stomach. That's why it is called as gastropoda. Tyamule tyanna kay mhatlele ahe, gastropoda mhatlele ahe. Mhanje mollusca cha further classification jar tumhi baghitlo, तर त्यामध्ये जे पाच क्लासेस येतात त्या, तर जे स्नेल आहे ते कशाला बिलॉंग करते? गॅस्ट्रोपोडा या क्लासला. ओके, आणि त्याचं रिझन काय आहे? यस, वैष्णवी दाभाडे रेज्ड हँड. ओके, इफ यू आर हॅव्हिंग एनी डाऊट एनी क्वेश्चन देन जस्ट फील फ्री टू आस्क हियर. चॅट करू शकता तुम्ही. समजतंय का आतापर्यंत जे सांगितलं मी तुम्हाला? इज इट क्लिअर फॉर वन अँड ऑल? Yes, sir. Yes. Okay. Thank you very much. Yes, Vaishnavi Dabade, are you having any problem? You raised your hand. Okay, you may unmute yourself. I asked you to unmute. If you are having a problem, question, queries, then feel free to ask. Pratik Gorde, Navnath Gursal, Mayuri Giri, Kharad Priyanka, Tushar Sorose, okay. No problem. Shall we proceed? हॅलो, चला पुढे जायचं का? हो सर. ओके, ओके, सगळ्यांना मी अनम्यूट केलेलं आहे. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मध्ये मला तुम्ही बोलू शकता, ठीक आहे. त्यानंतर सेकंड आहे बॉडी वॉल. ओके, फर्स्ट पॉइंट समजलं तुम्हाला? सिस्टमॅटिक पोझिशन, हॅबिट हॅबिटेड अँड एक्सटर्नल कॅरेक्टर्स मध्ये काय येणार आहे ते समजलं. त्याचे जे चार डिव्हिजन आहेत, फूड आहे त्यांच्यामध्ये, त्यानंतर शेल आहे त्यांच्या डिव्हिजन मध्ये, मेंटल कॅव्हिटी एक असते, मेंटल कॅव्हिटी. ओके, आतमध्ये जी आहे ना शेलच्या आतमध्ये कॅव्हिटी असते, त्या कॅव्हिटीला मेंटल कॅव्हिटी असं म्हटलं जातं. ओके, तर त्याच्यामध्ये जे सगळे ऑर्गन्स कंबाइंड असतात त्याला पॅलियल कॉम्प्लेक्स म्हटलेलं आहे. ऑल ऑर्गन्स म्हणजे ऑस्प्रॅडियम असेल, टिनिडिया म्हणजे लंग्स असेल, ओके, जे काही स्टमक असेल, ओव्हरी आहे, जेनाइटल ऑर्गन्स आहेत, हे सगळे ऑर्गन्स त्या शेलच्या आतमध्ये जे आहेत असतात. ओके, त्याला पॅलियल कॉम्प्लेक्स असं म्हटलेलं आहे. आणि बॉडी वॉल, सो हाऊ देअर बॉडी वॉल इज अँड व्हॉट आर दी विच आर दी लेअर्स फ्रॉम विच देअर बॉडी वॉल इज मेड. ओके, याचा जो आहे तो स्टडी आपण सेकंड पॉइंटमध्ये करणार आहोत स्नेल बद्दल. थर्ड इज व्हेरी इम्पॉर्टंट, त्याला जास्त वेटेज आहे, दॅट इज अ फंक्शनल अनाटॉमी.
So in which you are going to learn all the physiological systems. Already I told you the definition of physiology means this is the branch of science which deals with the study of body functions. So how their body works. Okay, so how do they digest? How do they respire? How do they inhale the gases, respiratory gases? How do they circulate and transmit their nutrients and respiratory gases across the body? That is the circulatory system. Excretory means separation, collection, and elimination of nitrogenous waste material. That is called as excretory system. Reproductive means each organism is having inherent capacity, ability to reproduce. Okay, so it is called as the reproductive system. And now nervous system and sense organs finally. So how do they respond to the external stimuli, external atmosphere? Okay, so this is about the nervous system. So this is this will be very interesting for you to understand. Okay, all these points related to the Pila globosa. So this is the type animal. Type animal मध्ये एक आपण representative example घेतो non chordate. So जसं non chordate मधल्या phylum mollusca मधलं आपण गॅस्ट्रोपोडा क्लास मधलं पायला ग्लोबोजा हे घेतोय, म्हणजे ज्याचं नाव आहे ऍपल स्नेल. ओके, सो दीज आर द थ्री पॉइंट्स विच यू विल लर्न इन द फर्स्ट चॅप्टर. ओके, एज फार एज द सेकंड चॅप्टर अँड वी आर गोइंग टू टेक 12 लेक्चर्स टू कम्प्लीट धिस. ओके, अँड द सेकंड चॅप्टर इज फॉर 8 लेक्चर्स स्पेशली, म्हणजे आपल्याला एक एक फायलम शिकायचं आहे. आता लोअर म्हणजे एफओला तर ऑलरेडी तुम्ही जनरल कॅरेक्टरिस्टिक शिकलेलाच आहात लोअर नॉन कॉर्डेट मधले. पहिले 6 फायलम जे आहेत ना, टोटल 8 फायलम आहेत, ध्यानात घ्या. नॉन कॉर्डेट मध्ये कोणकोणते आहेत? पॉरिफेरा, सिलेंटरेटा, प्लेटी हेल्मिन्स, एस्केल्मिन्स, एनेलिडा, आर्थ्रोपोडा, मोलुस्का, इकायनोडर्मॅटा. किती आहेत? 8. ओके, आता यामध्ये लोअर नॉन कॉर्डेट पहिले जे आहेत ते 6 आहेत लोअर नॉन कॉर्डेट्स. म्हणजे कोणकोणते आले त्यामध्ये? पोरिफेरा, सिलेंटरेटा. ओके, प्रोटोझोआ तर अॅनिमल म्हणून आपण कन्सिडर करतोय, पण तो प्रोटिस्टा किंगडम मध्ये आहे. आता नवीन क्लासिफिकेशन नुसार ध्यानात घ्या, पोरिफेरा पासून स्टार्ट करतो आपण नॉन कॉर्डेट. इज इट क्लिअर? ओके, प्रोटोझोआ जे आहे, प्रोटोझोआ जो आहे ना, प्रोटोझोआ तो आपण यामध्ये तरीही घेतोय प्रोटिस्टा मध्ये. किंगडम एनिमिलिया मध्ये आता प्रोटोझोआ येत नाही अकॉर्डिंग टू न्यू क्लासिफिकेशन. सो प्रोटोझोआ इज शिफ्टेड नाऊ अकॉर्डिंग टू सायन्स कम्युनिटी ऑर सायंटिस्ट, इट इज शिफ्टेड टू द किंगडम प्रोटिस्टा. ओके, तर प्रोटोझोआचं जे आहे त्यामध्ये कोण बिलॉंग करतात? पॅरामेशिया, अमिबा, अॅनिमल लाईक ऑर्गॅनिझम आहेत ते. युनिसेल्युलर अॅनिमल्स आहेत, अॅनिमल लाईक अॅनिमल्स नाहीत ते, अॅनिमल लाईक ऑर्गॅनिझम्स असतात प्रोटोझोआमध्ये. तर त्यामध्ये अमिबा, पॅरामेशिया, युग्लिना, त्यानंतर आपण जे आहेत काही यामध्ये युकॅरोटिक ऑर्गॅनिझम असतात, पण युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम असतात त्यामध्ये. कशामध्ये? प्रोटोझोआमध्ये. आता त्यांचं काय प्रोटोझोआचं जो क्लासिफिकेशन ऑलरेडी तुम्ही शिकलाय. ओके, अकॉर्डिंग टू लोकोमोटरी ऑर्गन, त्यांच्यामध्ये वेगवेगळे लोकोमोटरी ऑर्गन असतात. तर ते लोकोमोशन त्यांचं कसं होतं? वेगवेगळ्या प्रोटोझोआच्या मेंबरमध्ये लोकोमोशन कसं होतं? ओके, त्यांची मुवमेंट कशी होते ते आपण या पॉईंटमध्ये शिकणार आहोत. फॉर एक्झाम्पल, काही प्रोटोझोआ लोकोमोट्स बाय सिलिया, जसे पॅरामेशियम आहे. सम प्रोटोझोआ लोकोमोट्स बाय शुडोपोडिया, अमीबा आहे त्याचं एक्झाम्पल. ओके, सम प्रोटोझोआ लोकोमोट्स बाय फ्लॅजेला, सिलिया वेगळं, फ्लॅजेला वेगळं. सिलिया म्हणजे काय आहे? त्याचे साईज छोटे असते आणि नंबर जास्त असतो सिलियाचा. फ्लॅजेला त्याची साईज मोठी असते पण नंबर त्याचा कमी असतो. ओके, फॉर एक्झाम्पल युग्लिना मध्ये फ्लॅजेला असतो. ओके, पॅरामेशियम मध्ये सिलिया असतात, बरोबर, आणि अमीबा मध्ये शुडोपोडिया असत. आणि काही काही प्रोटोझोआ मध्ये लोकोमोटरी ऑर्गन्स ऍबसेंट असतात. तर त्यांचं लोकोमोशन कसं होतं ते आपण बघणार आहोत, म्हणजे स्पेशल फीचर्स त्याचे बघणार आहोत. अँड न्यूट्रिशन बघा, प्रोटोझोआ मध्ये सगळ्या टाईपचे न्यूट्रिशन तुम्हाला मिळतील. त्यामध्ये प्लांट लाईक ऑर्गॅनिझम सुद्धा येतात, काही प्लांट लाईक क्रायसोफाइट्स, ओके, डेस्मिड्स, डायटम्स. ओके, त्यांचं न्यूट्रिशन आहे फोटोसिंथेटिक, दे कॅन मॅन्युफॅक्चर देअर फूड बाय देमसेल्स. त्यांच्यामध्ये प्रोटोझोआमध्ये हेटरोट्रॉफिक न्यूट्रिशन कॅन ऑल्सो बी सीन.
So all types of nutrition, all modes of nutrition can be seen, right? From autotrophic and heterotrophic and saprophytes. Is it clear? So as far as locomotory organs are concerned, locomotory organs are different, like cilia, flagella, pseudopodia. Nutritional diversities can also be seen for phototrophic, okay, photoautotrophic, and then what we can say that heterotrophic consumers, consumption, and saprophytic. So all types of nutrition are found. So we are going to learn the how do they, the way they obtain their nutrition, the way they get their nutrition. So this will be in protozoa. Second is the porifera, in which we will learn skeleton and canal system. Skeleton and canal. Hello, is everything clear? Can anybody respond me here? Clear, sir. Okay. So second porifera. See, porifera is non-chordata. Non-chordata means that in some way, bones or something. Okay. पण तो स्केलेटन काही तरी सपोर्टिंग सिस्टीम असायला पाहिजे ना त्यांच्यामध्ये, आतमध्ये तरीही सुद्धा, बोन नसतील तरी. तर इंटरनल सपोर्ट सिस्टीम जी असते त्याला स्केलेटन म्हणतात. तर पोरिफेरा हे नॉन कॉर्डेड असून सुद्धा त्यांच्यामध्ये जे असतं स्केलेटन असतात. ओके, ते स्केलेटन स्केलेटन विच प्रोव्हाइड द इंटरनल सपोर्ट टू दी पोरिफेरा. आणि कॅनल सिस्टीम सुद्धा आहे. कॅनल सिस्टीम म्हणजे पाणी. सी, फर्स्ट ऑफ ऑल पोरिफेरा आर अक्वॅटिक, कम्प्लिटली ऍब्सोल्युटली अक्वॅटिक. मरीन ऑर्गॅनिझम आहे ते, मरीन. ओके, म्हणजे समुद्रामध्ये राहणारे, सीज अँड ओशन. आता कॅनल सिस्टीम मध्ये ते असतं की हाऊ डू दे टेक देअर वॉटर इनसाइड अँड हाऊ डू दे एक्झिट देअर वॉटर आउटसाइड ऑफ देअर बॉडी. सो ह्या दोन्ही हे प्रकार कसे होतात त्यामध्ये पोरिफेरा, बिकॉज पोरिफेरा ऍनिमल जे असतात देअर बॉडी इज एम्बेडेड विथ अवर बॉडी इज इक्विप्ड विथ न्यूमरस पोर्स ऑन देअर बॉडी, थ्रू आउट देअर बॉडी पोर्स असतात. तर ते पोर मध्ये दोन पोर असतात तुम्हाला माहिती आहे, ऑस्टियम आणि ऑस्क्युलम. बरोबर आहे, त्याचं सायकॉन एक्झाम्पल आहे, स्पॉन्जेस एक्झाम्पल आहे, हर्डमनिया वगैरे तुम्ही एक्झाम्पल त्याचे बघितलेले आहेत एफ वाय पासून, राईट फ्रॉम इलेव्हन स्टँडर्ड तुम्ही शिकता आहे. परंतु याचा आपल्याला एक सेगमेंट घेऊन त्याचा डिटेलमध्ये स्टडी करायचा आहे. त्याचं स्केलेटन कसं असतं ते आपल्याला बघायचं आहे, वेगळं डिटेलमध्ये त्याचे पॉइंट येतील. ओके, आणि कॅल्शियम कार्बोनेट पासून त्याचे स्केलेटन बनलेले असतात. जसं बघा, प्रोटोझोआचं क्लासिफिकेशन हे लोकोमोटरी ऑर्गन वर बेस्ड आहे, तसंच पोरिफेराचं पुढचं क्लासिफिकेशन जे तीन क्लासेस आहेत त्यामध्ये, ते त्याच्या स्केलेटल फीचर वर डिपेंड आहे. कुणी कॅल्शियम कार्बोनेट पासून आहे, कुणी कशानं आहे, समज मी समजताय ना. ओके, स्केलेटन अँड कॅनल सिस्टीम. कॅनल सिस्टीम म्हणजे तुम्हाला आता मी सांगितलं की त्यांचं ओव्हरऑल वॉटर इनटेक अँड वॉटर आउटपुट कशा पद्धतीने होतं ते. ओके, तर थर्ड पॉइंट आहे सिलेंट्रेटा. सिलेंट्रेटा हे जे फायलम आहेत याच्यामधलं, नॉन कॉर्डेड मधलं, त्याचं पॉलिमॉर्फिझम आपल्याला शिकायचंय. म्हणजे काय की एक असतं पॉलिप आणि एक असतं मेड्युसा. पॉलिप अँड मेड्युसा हे दोन स्टेजेस त्यामध्ये असतात. फॉर एक्झाम्पल हायड्रा हे त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे, रिप्रेझेंटेटिव्ह एक्झाम्पल आहे हायड्रा, विच बिलॉंग्स टू सिलेंट्रेटा. किंवा जेलीफिश आहे, किंवा कोरल्स आहेत जे समुद्राच्या जे आहेत त्या बॉटमला मिळतात आपल्याला, कोरल्स वगैरे. तर त्यांच्यामध्ये काय असतं माहितीये का, एक असेक्शुअल स्टेज असते आणि एक सेक्शुअल स्टेज असते. असेक्शुअल अँड सेक्शुअल स्टेज, फाईन. तर एक जनरेशन असते असेक्शुअल, एक जनरेशन असते सेक्शुअल. तर त्याला पॉलिमॉर्फिझम. पॉली म्हणजे मेनी, मॉर्फ म्हणजे फॉर्म्स, स्वरूप, अनेक स्वरूपात एकाच जे आहे दोन जनरेशन मध्ये दोन फॉर्म्स त्यांना मिळतात. एक पॉलिप स्टेज, एक मेड्युसा स्टेज. POLYP पॉलिप आणि MUDASA. ओके, ते तुम्ही शिकलेलं आहे, बरोबर आहे, आठवतंय का नाही आता. परंतु त्याचा आपल्याला डिटेलमध्ये स्टडी यामध्ये करायचा TYBACL आणि कोरल्सचा स्टडी, खास करून कोरल्स. ब्युटिफुल, यु नो, द ब्लँकेट लाईक और कार्पेट लाईक, असं एक ब्युटिफुल कार्पेट जसं अंथरलंय समुद्राच्या बॉटमला असं वाटतं. बरोबर आहे का ना, तुम्ही डिस्कवरीमध्ये नॅशनल जिओग्राफीमध्ये बघितलेलं असेल कोरल्स, बघितलेलं आहे की नाही. हॅलो, चॅटचा ऑप्शन तुम्हाला माहिती आहे का नाही तिथे असतो. येस नो काहीतरी बोला.
अनम्यूट करायचं आहे तुम्हाला. येस ओके ओके. कोरल्स बघितले नाहीत, अक्षरसहित बघितलेले नाहीत. अरे म्हणजे ते कलरफुल असतं ना, रंगबेरंगी सगळं समुद्रात, ओशन. तुम्ही समुद्रात गेलेला नसाल, स्कुबा डायविंग वगैरे केलेली नसेल, पण टीव्ही मध्ये बघितलेलं असेल ना असं समुद्रामध्ये जे रंगबेरंगी असे वनस्पती सुद्धा असतात, प्राणी सुद्धा असतात त्यामध्ये. ओके, ते प्राणी म्हणजे काय असतात, ते कोरल्स. ओके, किंवा तुम्ही इथं मालवण सिंधुदुर्गला सुद्धा बघितलेलं असेल. फाईन ओके येस ओके. त्यानंतर आहे हेमिकॉर्डेटा. हेमिकॉर्डेटा म्हणजे काय आहे की सी, आपण आता कॉर्डेट थर्ड चॅप्टर पासून आपण कॉर्डेट शिकतोय, कॉर्डेटचा स्टडी असणार आहे. पाच चॅप्टर आहे टोटली. ओके, या पहिल्या पेपरमध्ये टोटल पेपर सहा आहेत, त्यातला आपण पहिला पेपर घेतोय. पहिल्या पेपरमध्ये पाच चॅप्टर आहेत, 48 लेक्चरांचा हा पेपर आहे. त्यातले पहिले पाच चॅप्टर पैकी पहिले दोन चॅप्टर्स जे आहेत ते नॉन कॉर्डेटला, नॉन कॉर्डेटचे आहेत. आणि त्यानंतरचे जे तीन चॅप्टर्स आहेत, थ्री चॅप्टर्स, ते आहेत कॉर्डेटला. परंतु त्याच्या सुरुवातीला शेवटी हा जो पॉइंट आहे हेमिकॉर्डेटा, कॉर्डेट आणि नॉन कॉर्डेट मधली जी लिंक आहे हेमिकॉर्डेटा, ती आपण इथे बघतोय. अफिनिटीज. ओके, सो हेमिकॉर्डेटा शोज सम फीचर्स ऑफ नॉन कॉर्डेट अँड सम फीचर्स ऑफ कॉर्डेट. सो इट इज द कॉम्बिनेशन ऑफ, इट इज द अमालगमेशन ऑफ, म्हणजे काय आहे, दोन्हीचं मिळून मिक्सिंग आहे, दॅट इज द हेमिकॉर्डेटा अफिनिटीज. तर अफिनिटीज आपल्याला बघायची की कॉर्डेटची अफिनिटी कशी आहे, कॉर्डेट मध्ये कोणते कॅरेक्टर सेम आहेत आणि नॉन कॉर्डेट मध्ये कोणते आहेत. ओके समजतंय. हा सेकंड चॅप्टर झाल्यानंतर थर्ड चॅप्टर जो आहे आपल्याला शिकायचा आहे तो कॉर्डेटचा, दॅट इज नथिंग बट द स्टडी ऑफ कॅलोटिस वर्सिकोलर विथ रेफरन्स टू द फॉलोइंग पॉइंट. 14 लेक्चरचा आहे. सिस्टमॅटिक पोझिशन सेम अगेन. नाव इट इज ऑलरेडी वी स्टडीड दीज पॉइंट इन टर्म्स ऑफ पायला ग्लोबोसा, म्हणजे स्नेलच्या बद्दल आपण हे तिन्ही पॉइंट शिकलेलो. तसंच कॉर्डेटचं म्हणजे रेप्टिलियामध्ये येतं हे कॅलोटिस वर्सिकोलर, म्हणजे गार्डन लिझर्ड, सरडा माहिती ना सरडा. जसं पायला ग्लोबोसा म्हणजे गोगल गाय, तशी कॅलोटिस हे जीनस नेम आहे कॅलोटिस वर्सिकोलर. ओके, आता मीटिंग 10 मिनिटांमध्ये एंड होईल. जर आपल्याला आपला टाइम जर एक्सटेंड झाला तर तुम्ही रिजॉईन होऊ शकताय का त्याच. येस येस सर. तर मी तुम्हाला सांगतो की रिजॉईन व्हा म्हणून, मेसेज करतो ग्रुपवर, त्यावेळेस तुम्ही रिजॉईन व्हा. बघू आपण 10 मिनिटात आपलं कम्प्लीट झालं तर चांगलं आहे. कॅलोटिस वर्सिकोलर हे जे कॅलोटिस इज द जीनस नेम, वर्सिकोलर इज द स्पीशीज नेम. आता जसं तिथं आपण शिकलो सिस्टमॅटिक पोझिशन, हॅबिट, हॅबिटॅट, एक्सटर्नल कॅरेक्टर्स, सेम पॉइंट्स हॅव बीन गिव्हन हिअर. ओके, एज फार एज द पायलाग्लोबुसा इज कन्सर्न. सेकंड द फिजियोलॉजी, स्पेशली दॅट फंक्शनल एनाटॉमी. ओके, so the physiology again means the branch of science which deals with the study of body functions. So how do they obtain their nutrition is the digestive system. How do they transmit their nutritions and respiratory gases and enzymes, hormones. Okay, this is the circulatory system. The third is the excretory system, is separation, collection and elimination of nitrogenous waste material is the excretion, right? Reproduction, so how do they give rise to the new young ones like themselves is the reproductive system. And then nervous system means the how do they respond to the external stimuli and how do they coordinate their body activities. This is for the nervous system and sense organs. Like do we do have the five sense organs, like also they also have some important sense organs like eyes are there, ear are there, and then skin. Okay, टंग. सो एज फार एज दिस रेप्टिलिया म्हणजे सरडा. ओके, पायला ग्लोबोसा म्हणजे गोगल गाय. जसं तुम्ही एफ वायला शिकला काय, अर्थवर्म शिकला नॉन कॉर्डेट मध्ये, कॉर्डेट मध्ये काय शिकला फ्रॉग, एस वाय मध्ये नॉन कॉर्डेट मध्ये कोणता टाइप अॅनिमल शिकला तुम्ही स्टारफिश, आणि एस वाय ला तुम्ही कॉर्डेट मध्ये काय शिकला स्कॉलिडॉन, बरोबर आहे. हा स्कॉलिडॉन जो इंडियन शार्क म्हणतो, बरोबर आहे ना त्याला. फाईन, आता त्यानंतर बघूया आपण चौथा चॅप्टर. थ्री चॅप्टरची आयडिया तुम्हाला समजलेली, इज एव्हरीथिंग क्लिअर सो फार, व्हॉट एव्हर. येस सर. ओके, आता यामध्ये हा खूप महत्वाचा चॅप्टर आहे. 8 लेक्चर्स आहेत, परंतु हिअर यू आर गोइंग टू लर्न आता कॉर्डेट. जसं मी तुम्हाला सांगितलं की 5 चॅप्टर्स आहेत, पहिले 2 चॅप्टर नॉन कॉर्डेटला डिवोट आहेत, आणि त्यानंतरचे जे 3 चॅप्टर्स आहेत, 3रा, 4था आणि 5वा जो चॅप्टर आहे तो कॉर्डेट शी बिलॉंग करतो.
यामध्ये आपण कॉर्डेटचा पूर्ण कम्पेरेटिव्ह स्टडी करतोय. बघा मेजर जे ग्रुप्स आहेत कॉर्डेट मधले, परम ध्यान ठेवा, PARAM, पायसिस, एम्फिबिया, रेप्टिलिया, एव्ज अँड मॅमल्स, इज इट क्लिअर? त्यांचा तुम्हाला कम्पेरेटिव्ह स्टडी करायचा, त्यांचं इंटेग्युमेंट कसं आहे, म्हणजे स्किनची सिस्टीम त्यांची कशी आहे, इज इट क्लिअर? बघा काय कशामध्ये इंटेग्युमेंट इन द फॉर्म ऑफ स्केल्स असेल, काही जणांमध्ये स्केललेस असेल, पूर्णपणे फ्लेशी आणि अशी स्लायमी मॉइस्ट स्किन असेल, बरोबर आहे? कशामध्ये स्केल्स असतील, बरोबर आहे? कशामध्ये ते प्लॅकॉइड टाईपचे स्केल्स असतील, कशामध्ये ते टिनॉइड असतील, सायक्लॉइड असतील, वेगवेगळे स्केल्स त्यामध्ये असतात. ओके, आता बघा इंटेग्युमेंट जे आहे ते स्किन ऑफ स्कॉलिडॉन, स्किन ऑफ फ्रॉग, स्किन ऑफ कॅलोटिस, स्किन ऑफ पिजन आणि स्किन ऑफ रॅट. परम म्हणजे पायसेस साठी आपण इथे घेतलेलं आहे फिश स्कॉलिडॉन, त्यानंतर सेकंड आहे फ्रॉग, बरोबर आहे? हे एम्फिबियाला बिलॉंग करतं, कॅलोटिस रेप्टिलियाला बिलॉंग करतो, सरडा पिजन एव्हला बिलॉंग करतो, आणि रॅट मॅमलला बिलॉंग करतो. म्हणजे प्रत्येकाचा एक रिप्रेझेंटेटिव्ह एक्झाम्पल आपण घेतलेला आहे. पायसेस सगळे मासे येणार, ऑल फिशेस कम्स अंडर पायसेस, वेदर इट इज फ्रेश वॉटर फिशेस ऑर मरीन फिशेस. ओके, तर त्यातला मरीन फिश आपण एक एक्झाम्पल म्हणून इथं शिकतोय. स्कॉलिडॉनची स्किन कशी, फ्रॉगची स्किन कशी, कॅलोटिसची कशी, पिजनची, पिजन म्हणजे कबूतर, ओके, रॅट उंदीर, कॅलोटिस सरडा म्हणजे आपण स्कॉलिडॉन मासा. एक मासा आहे बेडूक, त्यानंतर सरडा, कबूतर आणि उंदीर. ओके, तर या पाचींची आपल्याला स्किन इंटेग्युमेंट बघायची आहे, बरोबर आहे? त्यानंतर हर्ट आहे, हर्ट स्ट्रक्चर ऑफ हर्ट ऑफ स्कॉलिडॉन. आता कॉर्डेट म्हणजे हर्ट इज सिच्युएटेड कोणत्या साईडला असतं, कोणी सांगेल का? डॉर्सल का व्हेंट्रल? आता यांच्या सगळ्यांची पोझिशन सेम असणार आहे बरं का, कारण कॉर्डेटचे स्कॉलिडॉन, फ्रॉग, कॅलोटिस, पिजन, रॅट सेमच आहे, सगळ्यांची पोझिशन सेम असणार आहे, पण कुठल्या साईडला असणार आहे? आणि म्यूट करायचं का तुम्हाला? बोला बोला लवकर. डॉर्सल साईडला असते का व्हेंट्रल साईडला असते? डॉर्सल का व्हेंट्रल? कुठल्या बाजूला असते, डॉर्सल का व्हेंट्रल असते? चॅट करताय का, चॅट मध्ये बोलताय का? ओके, डॉर्सल साईडला असते, यांच्यामध्ये डॉर्सल साईडला असते म्हणायचं तुम्हाला. कोण आहे हे? वैष्णवी दाभाडे आणि सय्यद आक्सा. बघा हे कॉर्डेट आहेत, कॉर्डेट्स. डॉर्सल म्हणजे पाठीमागचा भाग, बॅक साईड. तुमची स्पंदन का पाठीवर ऐकू येतात का? म्हणजे असं हृदय कुठं, हृदयाची स्पंदन कुठं? पुढं म्हणजे व्हेंट्रल, पाठीमाग म्हणजे डॉर्सल. कुठे? व्हेंट्रल. यस, आता डॉर्सल नाही म्हणजे व्हेंट्रल म्हटलं मग, बरोबर आहे? ओके, आता किडनी बघा, किडनीचं इव्होल्युशन कसं कसं होत गेलेलं आहे, कशा कशामध्ये काय असतं, प्रोनेफ्रॉन असतात, कशामध्ये मेझोनेफ्रॉन, कशामध्ये मेटानेफ्रॉन असतात, बरोबर आहे? आता किडनीचं जे इव्होल्युशन झालेलं आहे यामध्ये वेगवेगळे नेफ्रॉनचे टाईप आहेत, आर्की नेफ्रॉन्स जुने ट्रेडिशनल, प्रोनेफ्रॉन आहेत, परत मेझोनेफ्रॉन आणि मेटानेफ्रॉन, राईट? त्यांचा आपण स्टडी करूया कशामध्ये कोणत्या टाईपचं मिळतं. हर्ट सेम असतं सगळीकडे, व्हेंट्रल साईडला असतं, बट चेंबर नंबर ऑफ चेंबर्स वेगवेगळे आहेत. इथं जे आहे मिक्स्ड ब्लड असतं, फिशेसमध्ये टू चेंबर असतात तुम्हाला माहित आहे, थ्री चेंबर फ्रॉग मध्ये असतात, परत इनकम इथं फोर चेंबर असतात एव्ज आणि मॅमल्स मध्ये, बरोबर आहे? थ्री चेंबर्स असतात याच्यामध्ये रेप्टिलियामध्ये सुद्धा, पण सम एक्सेप्शन्स आर ऑल्सो देअर, क्रोकोडाइल इज हॅव्हिंग फोर चेंबर्स, चेंबर हार्ट. ओके, ते आपण बघूया डिटेलमध्ये, फक्त आयडिया समजून घ्या. दिस इज जस्ट टू इंट्रोड्यूस यू अबाउट दिस सिलेबस. नाउ द ब्रेन, द फोर्थ वन इज द मॉर्फोलॉजिकल व्हेरिएशन इन द डिफरंट रिजन्स ऑफ द ब्रेन ऑफ स्कॉलिडॉन, फ्रॉग, कॅलेटस, पिजन, रॅट. ओके, सेम टाइप्स ऑफ एनिमल्स हॅव ऑल्सो बी गिवन, रिप्रेझेंट एक्झाम्पल ऑफ पायसेस, एम्फिबिया, रेप्टिलियाज अँड मॅमल्स, बट मॉर्फोलॉजिकल व्हेरिएशन्स दॅट वेदर दे आर हॅव्हिंग दॅट सेरेब्रल हेमिस्फियर्स ऑर नॉट. ओके, टू सेरेब्रल हेमिस्फियर्स, हाऊ देअर ऑल्फॅक्टरी ऑर्गन्स आर देअर, ऑल्फॅक्टरी लोब्स, नर्व्स. ओके, बिकॉज दे डिफर
in terms of these some of the structures and features. So we will learn that also. Okay, so the last chapter of this is the study of the following groups with reference to following points. Okay, so it is having the 6 lectures. Now similarly, tumhi shikla protozoa, porifera ani je cylindrata vagere apan non chordate che ghetle hoto special points sathi. Ek animal type parat non chordate che special reference. त्यानंतर एक कॉर्डेटचा एनिमल टाइप आणि त्यानंतर कॉर्डेटचे हे स्पेशल पॉइंट्स. आता पायसेस मध्ये बघा डिप्नोई, आता काही लंग फिशेस सुद्धा आहेत त्याला डिप्नोई म्हणतात. एसेसरी रेस्पिरेटरी ऑर्गन्स म्हणजे अपार्ट फ्रॉम गिल्स कशा कशामध्ये लंग्स सुद्धा असतात काही काही फिशेस मध्ये. येस यू हर्ड इट करेक्टली. एसेसरी म्हणजे मेजर मेन ऑर्गन आहे त्यांचं गिल्स असतात, परंतु कधी कधी स्किन कधी कधी अदर स्विम ब्लॅडर वगैरे ते आपण शिकणार आहोत. एसेसरी रेस्पिरेटरी ऑर्गन्स, इलेक्ट्रिक ऑर्गन्स सुद्धा असतात त्यामध्ये. ओ यस, इट इज व्हेरी इंटरेस्टिंग वन दॅट विच स्प्रेड्स द इलेक्ट्रिसिटी ऑर विच मीन्स यू कॅन गेट शॉक, इलेक्ट्रिक शॉक आफ्टर टचिंग टू दॅट पर्टिक्युलर फिश लाईक टॉर्पेडो रेज अँड ऑल. ओके, वी विल गेट टू नो इट लेटर ऑन. रेप्टिलिया मध्ये तुम्ही शिकणार आहात. रेप्टिलिया मधलं स्पेशल इम्पॉर्टंट फीचर टेम्पोरल व्हॅक्युटीज, त्याच्या बेसिसवर आपण त्यांचं क्लासिफिकेशन करतो. रेप्टिलियाचं पुढचं क्लासिफिकेशन टेम्पोरल व्हॅक्युटी म्हणजे डोक्यामधली एक कॅव्हिटी आहे का दोन कॅव्हिटी आहे का व्हॅक्युटी आहे त्याच्यावरती ते डिपेंड असतं. आणि परत एक क्लास आहे त्याचा, त्याच्या आतमधला रिंकोसिफेरा, त्याचा आपण बघणार आहोत. मेमिलियाचं डेंटिशन, दाता चे कनाइन्स किती आहेत, मोलर्स किती आहेत, प्रीमोलर्स किती आहेत, इन्सिजर्स किती आहेत वगैरे. ओके, तर याची आपण आयडिया घेतलेली आहे. इज इट क्लिअर फॉर वन अँड ऑल? वन एक मिनिट राहिलेला आहे, लवकर लवकर सांगा. येस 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 नो येस सर येस. समजलेलं आहे सगळ्यांना? 8 पार्टिसिपेंट्स आहेत. येस, प्रतीक गोर्डेला समजलेला आहे. यांचं स्क्रीनशॉट काढायचं का आपण, म्हणजे हे होईल आपलं अटेंडन्स साठी. ठीक आहे, चला 30 सेकंद, लेस देन 1 मिनिट, म्हणजे आता 30 सेकंद राहिलेले असतील. So we will meet tomorrow then. We will give you the notification and the link, okay, with respect to that. So have a nice day ahead. Thank you very much.